आपण पाहत आहात एमएन न्यूज। आताची बातमी येत आहे परभणी जिल्ह्याच्या गंगाखेड तालुक्यातून वागलगाव येथील। आज वागलगाव येथील हिंदू संस्कृतीची परंपरा जपत नागपंचमीच्या निमित्ताने नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी भुलोब्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला। आयोजक वाघोलीच्या माजी सरपंच सीमाताई घनवटे, वागलगावच्या मुकुंदताई, सुमित्रा घनवटे, गीता घनवटे व मुक्ताबाई मनोहर घनवटे यांच्या वतीने व नियोजनाने हा सण दरवर्षी साजरा होतो। या सणाचे वैशिष्ट्य गावातील सर्व महिला एकत्र येऊन शिराळाची गाणी म्हणतात। गोल रिंगण करून एकमेकांना हळद कुंकू लावत लाया फुटाण्याने त्यांची ओटी भरल्या जाते। लहान लेकरे व नवीन लग्न झालेल्या मुली परत माहेरी येऊन हा सण साजरा करतात। अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये सर्व महिला मुलींनी एकमेकांना हळद कुंकाचे बोट लावत गाणी गवळणी म्हणत हसत खेळत हा सण साजरा होतो। गावचे मुकदमन नागोराव घनवटे व मनोहर घनवटे, नारायण घनवटे, मारुती घनवटे यांच्या नियोजनाने हा कार्यक्रम दरवर्षी साजरा केला जातो। एमएन न्यूज 24 तासासाठी महादेव नरवटे। सर्वप्रथम सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा। नागपंचमीच्या दुसरा दिवस म्हणजे भुलाईचा दिवस असतो, शिराळ राजाचा दिवस असतो। दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही वागलगाव येथे सर्व महिलांनी मिळून, गावकऱ्यांनी मिळून आम्ही भुलाईचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आम्ही पारंपरिक पद्धतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम साजरा करतो आणि सर्व महिला गावातील एकत्र येऊन आम्ही सर्वजण मिळून हा कार्यक्रम साजरी करतो। ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे लग्न झालेल्या नवीन मुली वगैरे अशा पंचमीच्या सणाला येतात आणि पंचमीच्या दुसऱ्या दिवशीच भुलाईचा शिराळ राजाचा कार्यक्रम असतो। या कार्यक्रमाला सर्वजणी मोठ्या उत्साहाने आनंदाने या कार्यक्रमाला उपस्थित राहतात आणि सर्वांनी आनंदाने कार्यक्रम साजरा करतात। एकमेकींच्या ओटी भरणं म्हणजेच लाह्या भरून एकमेकींची ओटी भरतात, हळदी कुंकू लावतात। अशा प्रकारे हा पारंपरिक सण आम्ही साजरा करतो। वागलगाव येथे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होतो। सातवी माझी होळी गा खोड्या कडू लागला, यशोदेने बांधिला गोविंदा गोविंदा, यशोदेने बांधिला गोविंदा गोविंदा, यशोदेने बांधिला गोविंदा गोविंदा, यशोदेने बांधिला गोविंदा गोविंदा। पंढरपूरच्या हाटाग तिथवानी दुकानदार मोठा, पंढरपूरच्या हाटाग तिथवानी दुकानदार मोठा, विरावळी मृत सावळी पाहून झाले दंग, विरावळी मृत सावळी पाहून झाले दंग, पाहून झाले दंग।